Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa कोकण आपलोच असा. देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्था जामसंडे देवगड हापूस खरेदी विक्री केंद्रावर हापूसची मोठी उलाढाल होते. जिथं पिकतं तिथं विकत नाही या म्हणीला हे केंद्र एक उत्तम उदाहरण आहे. आंबा उत्पादक शेतकरी आणि ग्राहकांमधील दुवा असणाऱ्या या संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट अजित गोगटे यांच्याशी साधलेला हा संवाद. देवगड तालुक्यातला हापूस आंबा आणि हा आंबा मिळण्याचं ठिकाण म्हणजे देवगड तालुका उत्पादक सहकारी संस्था. आंबा उत्पादक सहकारी संस्था ही खरेदी विक्री केंद्र आहे देवगड तालुक्यातलं आणि या ठिकाणी सगळ्या पद्धतीचे जे देवगड हापूस आंबे आहेत ते मिळतात आणि स्वतः या देवगड तालुका आंबा सहकारी उत्पादक संस्थेचे त्याआधी ह्या कार्यालयाच्या बाहेर जे आंबे आहेत ते आपण पाहू शकत असू. हापूस आंब्याचे विविध प्रकार आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. त्याच्यावरचे रेटसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात की 800 रुपये डझन असणारा आंबा आहे, समोरच 860 रुपये आहे. त्याचबरोबर वर जे देवगड हापूस दिसत आहेत ते 900 रुपयांचे आहेत, 900 रुपये, 950 रुपये. त्याचबरोबर 1000 रुपयाचा हा आंबा या ठिकाणी आपल्याला 1000 रुपये डझन असणारा हा आंबा या ठिकाणी पाहायला मिळतो. असे विविध पद्धतीचे देवगड हापूस आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिसतात आणि देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेचं हे कार्यालयसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. स्वतः समोर ॲडव्होकेट आणि इथले माजी आमदार असणारे अजित गोगटे साहेबसुद्धा आहेत, जे स्वतः जातीनिशी या ठिकाणी लक्ष घालत आहेत आणि ते स्वतः या आंबा उत्पादक संस्थेचे अध्यक्षसुद्धा आहेत. आपण थेट त्यांच्याचकडे जातो आहे. सर, खरं तर देवगड हापूस म्हटलं की अगदी देश विदेशात पण खूप मोठी मागणी आहे, आपल्या राज्यात तर आहेच आणि त्याचीसुद्धा एक असं खरेदी विक्री संघ, एक उत्पादक सहकारी संस्था आहे आणि तुम्ही स्वतः त्याचे अध्यक्ष आहात. कारण आपल्या माध्यमातूनच आपण या भागाचं प्रतिनिधित्व पण केलं, तर इथली जी नेमकी प्रोसेस आहे ती कशी चालते? ही आमची देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्था आहे आणि ती 1987मध्ये स्थापन झालेली आहे आणि 87पासून आमचा स्थापनेचा उद्देश हा की शेतकऱ्यांना चांगला दर मिळावा इथल्या. कारण काय असतं, मुंबई मार्केट त्यावेळी जवळपास 95-99% माल पूर्वी वाशीला जायचं, म्हणजे क्राफर्ड मार्केटनंतर वाशी, हा इथले शेतकरी तिकडे पाठवायचे. इथे कोणीही विकायचा नाही. म्हणजे ही 87ची परिस्थिती सांगतो आहे. कोणी इथे अगदी दर देऊन चांगला माहितला तरी द्यायचं नाही. आणि व्हायचं काय, मुंबईतले जे कमिशन एजंट, दलाल, म्हणजे जे काही विक्रेते आहेत ते ज्यांचा माल जास्ती आहे त्यांना राखून असतात. म्हणजे 1000, 2000, 5000 पेटी ज्यांचा जाईल त्यांना ते दर व्यवस्थित देतात. पण छोट्या बागायतदारांना ज्याचा 100 पेटी आहे, 50 पेटी आहे, 100 पेटी, छोटी कलमं आहेत, त्यांना दर तसा मिळत नाही तिथे वाशी मार्केटला. आमचं म्हणणं काय आहे, म्हणजे ते काय करतात, माणूस बघून, त्याचा चेहरा बघून दर ठरवतात, त्याची त्याचा किती माल येतो, त्याचा आंबा बघून नाही. आणि आम्ही नेमकं इथे आमचा आंबा बघून दर ठरवतो. हां, आंबा
जसा असेल तो कोणीही बागायतदार मोठा असू दे छोटा असू दे त्याच्या क्वालिटीप्रमाणे इथे दर दिला जातो आणि छोट्या बागायतदारांना त्यामुळे चांगला फायदा होतो. मोठ्या बागायतदारासारखा इथे दर घेतात आणि परत होतात. नक्कीच असं म्हटलं जातं जिथे पिकतं तिथे विकलं जात नाही, त्याला फारकत तुम्ही दिलेली आहे आणि जिथे पिकतं तिथेच विकलं जातं ही रूढ केलेली म्हणजे आम्ही हे सुरू केल्यानंतर संस्था इथे त्या परिस्थितीत पूर्वी कोणी विकायचं नाही. आज तुम्ही बघितलं तर सगळं मार्केट देवगडमध्ये किंवा कुठेही जिल्ह्यामध्ये तालुका गावगाव पातळीवरसुद्धा आंबा विकला जातो. आणि खरी परिस्थिती कोविडच्या काळात बदलली आहे. कोविडमध्ये मार्केटमध्ये जेव्हा बंदी आली मग आंबा दलालाने हे घेतला नाही किंवा गिरायकांना झाला नाही तेव्हा इथून आंबा पाठवायची मुश्किल झाली आणि त्यावेळी मग शासनाने सुद्धा पुढाकार पणन मंडळाने घेतला. आमच्या संस्थेचे म्हणजे त्यांचा हा सगळा पुढाकार घेऊन आमची कल्पना होती की गावोगावचे लोक म्हणजे बाहेर जशी द्राक्ष घेतात एक्सपोर्टर तसे इथे येऊन एक्सपोर्टर असतील नाही तर कोणी प्रायव्हेट विकणारे असतील त्यांनी इथे येऊन आंबा खरेदी करावा आणि ते कोविडच्या काळात साध्य झालं. म्हणजे कोविडच्या काळात ज्यांचे जी आय आता आम्ही जी आय होल्डर आहोत म्हणजे जी आय आम्ही कस्टोडियनसुद्धा आहोत आमची संस्था. त्यामुळे जी आय ज्यांचे रजिस्टर आहे ते ऑनलाईन त्यांचे नंबर जातात, मोबाईल नंबर नावासकट त्यांची बागेसकट त्याचा तपशील जातो आणि पणन मंडळाचं मँगो नेटसुद्धा आहेत, अन्य मार्गाने आहेत. पण हे ऑनलाईन ॲपेडाने टाकले, पणन मंडळाने टाकले नंबर, आमच्या ह्याच्यातून नंबर गेले. त्यामुळे अगदी चंद्रपूर गडचिरोलीपासूनसुद्धा जो ज्याला आंबा घ्यायचा होता तो डायरेक्ट बागायतदाराशी कॉन्टॅक्ट म्हणजे आमच्याशी सुद्धा नको डायरेक्ट बागायतदाराशी कॉन्टॅक्ट करत होते. त्यांना रेट विचारून त्यांचा रेट तिथे फिक्स करून ते गाडी घेऊन पैसेही ऑनलाईन पाठवत होते आणि घेत होते. हे कोविडपासून ही परिस्थिती बदलली आणि आता ती मोठ्या प्रमाणावर डायरेक्ट इथे खरेदी बाहेरचे बागायतदार येऊन करायला व्यापारी येऊन करायला लागले. हा एक मोठा फायदा आहे. यावर्षी थोडंसं आंब्याच्या उत्पन्नात घट झालेली दिसते, त्याचं नेमकं कारण काय? आणि दुसरीकडे बघितलं तर अगदी डझन 1000 रुपयापर्यंत आंबा गेलेला आहे. आता काय सांगाल त्यामुळे? काय आंबा हे पीक असं आहे की ते पूर्णतः निसर्गावर अवलंबून आहे आणि निसर्ग हा जो आहे तो लहरी हे आहे. तापमान असेल नंतर उष्णता यंदा हीटचा अटॅक आला. मोहरली चांगली होती, यंदा बंपर क्रॉप येईल असा आमचा अंदाज होता. पण क्रॉप म्हणजे मोहरली जास्ती असली तरी त्याला सेटिंग नाही झालं, गळून पडला आंबा. पाठोपाठ उष्णतेचा परिणाम झाला. आधी एक तर थंडी बरेच दिवस राहिली तशी राहता नाही होती. थंडी राहिल्यानंतर उष्णता एवढी वाढली. ह्या सगळ्या हवामानाच्या परिणामाचा हा आहे आणि त्यामुळे आंब्याचं पीक कमी आलं, खूपच कमी आलं. यंदा 30% म्हणजे इकडच्या भागात काही भागातून अगदी 25-30% उत्पादन आहे. त्यामुळे पण रेट राहिले. आता मे महिन्यातसुद्धा 700, 800, 1000, 1200 रुपयापर्यंत डझनाचा रेट आहे. कॅनिंगला आम्ही कधीही एवढा दर बैठला नाही. म्हणजे प्रोसेसिंगला जो आंबा जातो अजून कॅनिंग फॅक्टरी तशा सुरू झाल्या नाहीत, पण तो जो आत्ता काय घेतात किरकोळ तो 60 आत्ता बागायतदाराचा 65 रुपये किलोचा दर आहे. म्हणजे आम्ही 30-35 रुपये मॅक्झिमम दर असायचा, तर त्यांना 65 रुपये म्हणजे रेटही वाढला, बॅलन्स झाला. पण तरीसुद्धा काही बागांमध्ये खूपच नुकसान झालं. मी आंबा धरला नाही त्यामुळे. नक्कीच इथे आंबा प्रतवारी विभाग दिसतोय, समोरच खरेदी विभाग दिसतोय, त्याचबरोबर A ग्रेड, A1 ग्रेड अशा वेगवेगळ्या ग्रेडिंग पण आहेत. तर हे नेमकं कसं होतं? हे आम्ही सुरू केलेलं आहे. आता काय देवगड हापूस ह्याचं जे आम्ही गुडविल तयार केलं हे आमची संस्था त्याचा सिंहाचा वाटा आहे. आम्ही देवगड हापूस म्हणूनच सगळीकडे आमचं फ्रँचायझी असतील, आम्ही विक्री व्यवस्था असेल त्यांना देवगड हापूस कळली आणि देवगड हापूसला आम्ही हे वेगळं एक केलं की ग्रेडिंग केलं. म्हणजे आज सगळं युनिफॉर्मिटी बहुतेक ठिकाणी असं ग्रेडिंग म्हणजे 200 ग्रॅम वजन आहे त्याला, प्रत्येक आंब्याला वजनावर त्याचं ग्रेडिंग होतं. म्हणजे अगदी आता 300-325 ग्रॅमचा आंबा असेल तर त्याला A1, A2, A3 म्हणजे असंही त्याला. आता तो इथे आता काही आंबा बघितला तर 350-400 ग्रॅमचा आंबा आहे. तर हे ग्रेडिंग आम्ही करतो आणि ग्राहकालासुद्धा A1 म्हणजे किती ह्याचा असेल आंबा, A2 म्हणजे किती म्हणजे A, B, C असे सगळे ग्रेडिंग करतो. पण ही सुरुवात इथे आम्ही केली. दुसरं आम्ही सुरू केलं ऑनलाईन विक्री. हे आता जे बॉक्स दिसत आहेत हे आम्ही आमची साईट हे केली, वेबसाईट devgadmango.com आणि त्याची साईट आम्ही टाकल्यानंतर गेली जवळपास 7-8 वर्ष आम्ही ऑनलाईन आंबा विकतो. सगळ्या देशभरात कुठेही कोणाची ऑर्डर तिथे आली
तरी कुरिअर कंपनी जी आमची आहे, पेडेक्स असेल आणि चांगली डीमार्ट, ह्या डार्ट असेल, ह्या स्टँडर्ड कंपन्यांच्या माध्यमातून तो आंबा त्यांच्या घरापर्यंत पोचतो. आज ऑनलाईनला फार मोठी मागणी. आमच्या ऑनलाईनचे दरसुद्धा इथे कोणी हे केलेले नसतात, मोठे जास्ती दर असतात. कारण कुरिअरचाच खर्च जवळपास 300 रुपये असतो, 300-350 एका बॉक्सचं. अशा पद्धतीने पण कुरिअर केलं. पण सगळ्यात आत्ता जी व्हायची आहे, आम्हाला जे अपेक्षित आहे, GI म्हणजे काय, भौगोलिक नामांकन, ह्या मिळण्यासाठी आमची संस्था 10 वर्ष झगडत होती. आम्ही देवगड हापूस म्हणून आम्ही स्वतंत्र ओळख असावी म्हणून मागणी करत होतो. पण सगळा व्हॉल्यूमचा आणि विचार करता कोकण कृषी विद्यापीठाचा आग्रह की सगळ्या 5 जिल्ह्यांना त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे ते अगदी पालघरपासून इकडे सिंधुदुर्गपर्यंत त्या सगळ्यांचा आंबा उत्पादकाला एकच हापूस हे नाव ठेवावं. आणि मग आम्ही म्हटलं आता जाऊ दे, आपापसात भांडणातच आमचे हा जातो. रत्नागिरी हापूसवाल्यांनी सुद्धा रत्नागिरी माहितला होता, देवगड माहितला होता, अन्य असेच नावं माहितली होती. पण सगळ्यांना मिळून त्यांनी एकच दिला आणि आम्हाला त्यांनी कस्टोडियन केले. कस्टोडियन म्हणजे आम्ही एक आहोत, रत्नागिरीची एक संस्था आहे, विद्यापीठ आहे आणि दापोलीची आहे, असे 4 कस्टोडियन म्हणजे ज्याला आंब्याचा उत्पादक आहे त्याला हापूस हे नाव लावायचं असेल. मग इकडच्या सगळ्यांना आम्ही हापूस उत्पादक आहेत त्यांना हापूस हे नाव लावता येईल, पण त्यांनी रजिस्ट्रेशन केलं पाहिजे आमच्या इकडे. आणि विक्रेते आहेत त्यांनीसुद्धा रजिस्ट्रेशन केलं पाहिजे, प्रोसेसिंग करणार आहेत त्यांनी रजिस्ट्रेशन केलं पाहिजे वन टाईम. आता हे सगळं झालं, पण कागदावर आम्ही आहोत. कागदावर त्याच्याकडे जे आहे त्याचं सगळं क्वालिटी बघणं, हे करणं, हे पुढचे सगळे विषय आहेत. पण त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने जो सपोर्ट केला पाहिजे. आता आम्ही TV-वाल्यांनासुद्धा हा केला होता. आम्ही मोठ्या मोठ्या कंपन्यांविरुद्धसुद्धा नोटिसा काढल्या आहेत की तुम्ही हापूस नाव लावलं, तुमच्याविरुद्ध आम्ही कारवाई करू. तुम्ही रजिस्टर झाल्याशिवाय, आणि मग रजिस्टर झाल्यानंतर त्यांनी रजिस्टर बागायतदारांकडूनच माल घेतला पाहिजे. आम्ही ते आता कसं आहे ते धाडी घालणं त्यांचं. आता कर्नाटकाचा आंबा इथे सगळ्या रस्त्यावर सगळीकडे आम्ही नाही कारवाई, आमच्याकडे यंत्रणा नाही तेवढी. आम्ही ते सरकारकडे मागणी केली आहे की आम्हाला ही यंत्रणा द्या किंवा त्याचा आम्हाला निधी द्या, आम्ही करू यंत्रणा. तर त्याचा खरा इफेक्ट होईल आणि ग्राहकांची फसवणूक होणार नाही. पण आता हळूहळू होईल ते प्रोसेसमध्ये, बघू. नक्कीच एक शेवटचा प्रश्न, कारण तुम्हीसुद्धा या भागाचे प्रतिनिधित्व केलं होतं, माजी आमदार राहिलेलात. आज संपूर्ण राज्यभरात किंवा रत्नागिरीत आपल्या शेजारच्या जिल्ह्यात सध्या रिफायनरीवरनं 2 गट आपल्याला दिसत आहेत. तुमची काय भूमिका आहे, तुमचं काय मत आहे? रिफायनरीच्या विषयामध्ये आम्हीसुद्धा सुरुवातीला आमचे जे गैरसमज होते ते, रिफायनरी ह्या विषयात जो तोटा आहे त्याच्यापेक्षा फायदा जास्ती आहे असं आमचं मत आहे. बेरोजगारी जो आहे इकडची सगळ्या भागातली डेव्हलपमेंट एक इन ऑल. कारण आमच्या डोळ्यासमोर, आमच्या डोळ्यादेखत आमचे इथले माहितगार इथे जामनगरला जाऊन त्यांनी रिलायन्सची रिफायनरी उभी केली. आज ती 10-15 वर्ष ती रिफायनरी आहे. आणि त्या रिफायनरीच्या कार्यक्षेत्रात गुंजाटे म्हणून इथे कोकण कृषी विद्यापीठात होते, ते तिथे व्हाईस चेअरमन झाले आणि त्यांनी जवळपास काही लाखांनी झाडं केशरची लावली आणि आज तिथले मेजर एक्सपोर्टर ते झालेले आहेत. म्हणजे एवढी झाडं त्या रिफायनरीच्या आज इतकं तंत्रज्ञान सुधारलेलं आहे की प्रदूषण आणि हे विषय आता राहिलेले नाही आहेत. आणि त्यामुळे आम्ही रिफायनरीचं समर्थक आहोत. फक्त तो बारसू आणि नाणार ह्यांच्या वादांमध्ये आम्हाला नाणारचा जास्ती आम्हाला त्याचा फायदा होता. कारण नाणारला आम्ही जवळ होत, आमचा तालुका ॲडजॉइनिंग आहे आणि आमचं विजयदुर्ग पोर्ट डेव्हलप झालं त्या आधारे, तर आम्हाला त्याचा फायदा होता. पण इन ऑल कुठेही होऊ दे, हा रिफायनरी होणे आवश्यक आहे असं ह्या मताचा मी आहे. धन्यवाद सर. आपण पाहतोय जिथे पिकतं तिथेच विकतं, हे देवगड हापूसच्या माध्यमातून देवगड आंबा उत्पादक सहकारी संस्थेनं दाखवून दिलं आहे. समोरच प्रतवारीचा विभाग आपल्याला दिसतो आहे. विविध ज्या आंबे आहेत त्यांचं इथे वजनही केलं जातं. इथले मॅनेजर संतोषजी पाटकर आपल्यासोबत आहेत. सर, इथलं जे काम आहे ते नेमकं कशा पद्धतीने चालतं हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर आपण सुरुवात जी आहे ती प्रतवारी विभागातूनच करू. आता शेतकऱ्यांचा जो आंबा खरेदी केला जातो तो आमचा रोख भावाने त्यांना खरेदी केला जातो. यापूर्वी शेतकरी दलालाकडे पाठवत होता. 101% आंबा हा क्रॉपर मार्केटला जात होता आणि त्याला पर्याय म्हणून त्याला शेतकऱ्याला दर कळत नव्हता. 2 महिन्यांनी त्याला ती आकडेपट्टी यायची, त्यावेळी त्याला दर कळायचा. बरोबर. आणि त्याला पर्याय म्हणून अजितराव गोगटे, माधवराव भंडारी
यांच्यासारख्या म्हणजे सुधीर जोशी यांच्यासारख्या मंडळींनी ह्या संस्थेची स्थापना केली आणि शेतकऱ्याला त्यावेळेपासून त्याच्या मालाची किंमत कळू लागली, त्या दिवसाची मालाला किंमत कळू लागली आणि मग शेतकऱ्याचा माल त्याच्या गुणवत्तेप्रमाणे त्या मालाला त्याला किंमत दिली गेली. म्हणजे त्याचं ग्रेडिंग जे असतं ते A1, 1, 2, 3, 4, 5 असं त्याचं ग्रेडिंग केलं गेलं आणि त्या ग्रेडिंगनुसार शेतकऱ्याला दर दिला गेला आणि मग तो शेतकऱ्याकडून घेतलेला माल त्याची योग्य प्रतवारी करून मग तो आड्याला लावला जातो. कच्चा ज्याला पाहिजे असेल त्याला तो कच्च्या स्वरूपात दिला जातो, ज्यांना पिका पाहिजे असेल त्यांना तो पिकवून दिला जातो आणि मग त्यांच्या आड्या लावल्या जातात. त्या ग्रेडिंगप्रमाणेच आड्या लावल्या जातात. क्रेटचे रॅक एकावर एक रचून तशा त्या गवतामध्ये त्या आड्या लावल्या जातात आणि नंतर मग तो आंबा शॉर्टिंग करून मग ग्राहकाच्या मागणीप्रमाणे तो पुरवला जातो. नक्कीच. आणि यामध्ये कसं होतं, पहिल्यांदा आम्ही लोकल मार्केटला सुरुवात केली, नंतर मग आम्ही असा विचार केला की एक्सपोर्ट क्वालिटीचा आंबा जो आहे तो इथल्या जर आपण कस्टमरला, इंडियातल्याच कस्टमरला दिला तर काय परिणाम होतो ते बघण्यासाठी आम्ही एक्सपोर्ट न करता आम्ही लोकल मार्केटकडे वळलो आणि ऑनलाईन ट्रेडिंग हा एक आम्ही विषय सुरू केला आणि त्या अनुषंगाने हे आमचं आमचं मार्केटिंग जे आहे ते चांगल्या प्रकारे चालले. त्याचा तसाच सुद्धा ग्रेडिंगनुसारच आंबा दिला जातो. A2, A1, 1, 2, 3, 4 अशा नंबरने त्यांना केलं जातं. व्यवस्थितरित्या पॅकिंग केलं जातं. आकर्षक असं पॅकिंग असतं, मजबूत असा बॉक्स असतो. हा ट्रान्सपोर्टमध्ये त्याला आंबा कुठला डॅमेज होत नाही आणि तो ग्राहकाकडे सुरक्षितरित्या जातो. नक्कीच. यावर्षी आपण जर पाहिलं तर दरसुद्धा बरेच महाग आहेत आणि उत्पादन आहे ते पण कमी प्रमाणात झालेलं आहे. असं असताना तुम्ही ज्या पद्धतीनं ऑनलाईन पद्धतीनं हा आंबा विकताय, कसा प्रतिसाद यावर्षी मिळाला? कुठल्या भागातनं, जगाच्या कानाकोपऱ्यात आपला देवगड हापूस जातो, तर यावर्षी कुठल्या भागात आपला आंबा गेला आहे? आता म्हणजे पूर्ण भारतामध्ये आता आमच्याकडे जी ऑर्डर असते अगदी बेंगलोर, दिल्ली, गुजरात, राजस्थान, पूर्ण सगळ्या मध्य प्रदेश, सगळ्या राज्यामध्ये हा आंबा आमचा ऑनलाईनच्या माध्यमातून जातो. तर लोकललासुद्धा पूर्ण महाराष्ट्राभरसुद्धा आता आम्ही आंबा इथून पाठवत असतो. बसेसच्या माध्यमातून पाठवत असतो किंवा अन्य ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून पाठवत असतो. इथल्या ज्या काही कुरिअर सेवा उपलब्ध आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही देवगड हापूस थेट ग्राहकाकडे कसा पोहोचेल याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला जातो. शेतकऱ्याला, ग्राहकालाही आता देवगड हापूसची चव कळू लागली आहे त्याच्यामुळे. नाही तर तो देवगड हापूस म्हणून अन्यही भेसळयुक्त हापूस खात होता अन्य राज्यातला. नक्कीच. आपण पाहतोय देवगड हापूस, अगदी प्युअर देवगड हापूस आपल्याला पाहायला मिळतो. समोरच जी आंब्याची प्रतवारी आहे किंवा सॉर्टिंग जे केलं जातं, A1, A2 3 प्रकारामध्ये ग्रेडिंग केलं जातं, हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. ऑनलाईन पॅकिंगसुद्धा या ठिकाणी केलं जातं आहे. समोरच आपल्याला आकर्षक असं पॅकिंग पाहायला मिळतं. अगदी पाहिल्यानंतरच अभिमान वाटतो की आपल्या कोकणातला, आपल्या देवगडचा हा हापूस आहे. समोर ऑनलाईनसाठी ज्या वेबसाईटवरनं ऑनलाईन ऑर्डर येतात, अगदी समोर तुम्ही पाहत असाल तर अगदी आंबा पूर्णपणे व्यवस्थित पॅक केला जातो. कुठल्याही प्रकारचा त्याला धक्का बसू नये प्रवासादरम्यान किंवा डाग लागू नये किंवा तो डॅमेज होऊ नये याच्यासाठी अगदी पूर्णपणे जी सुरक्षितता आहे ती या ठिकाणी घेतली गेलेली आहे. आणि काही पर्यटकसुद्धा आपल्या सोबत ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत जे इथे आलेले आहेत. पण देवगड हापूस हा कोकणवासियांचा, देवगडवासियांचा अभिमान असणारा देवगड हापूस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो पूर्णपणे. आणि ज्या पद्धतीनं इथे ही प्रोसेस केली जाते, एकंदरीत असं म्हटलं जातं की जिथे पिकतं तिथे विकत नाही, परंतु देवगड हापूसच्या माध्यमातून आणि देवगड हापूस उत्पादक सहकारी संस्थेच्या खरेदी विक्री संघाच्या या माध्यमातून हे सिद्ध केलेलं आहे की देवगड हापूस इथेच पिकतो आणि तो इथेच विकतो. विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल.